तुझ्याकडून शिकलोय हे बघ आता गावातले सर्व तुझी आठवण काढतायत तू एकदा येऊन जा ना अरे आता एमबीए आणि जॉब यामध्ये येणं खूप कठीण वाटतंय पण वेळ मिळाला की नक्की येईन 4-4.5 हजाराची तरी असेल 40 हजार किती 40 हजार हो एवढे पैसे कधी पाहिलेस का नाही काकू ही नोकरी सोड काय का बाबा हो तुम्हाला माहिती आहे ना की ह्याच नोकरीमुळे ह्याच पगारामुळे ह्याच एक्सपिरियन्समुळे मला एमबीए करता येणार आहे बाबा हा जॉब सोडला तर मी एमबीए कसं करू हा जॉब केलेला मला आवडणार नाही पण का बाबा आहेस का गा सविता कोण पार्वती माई या ना काय आराम चालला होता की काय नाही म्हणजे आराम करायचा असेल तर मग मी येते नंतर नाही हो आराम कसला बसले होते जरा काम आटपली म्हटलं गप्पा माराव्या तुझ्याशी बरं झालं आलात ते मलाही कंटाळा आला होता अगदी कशा आहात तुम्ही तब्येत कशी आहे तुमची अहो मला काय धाड भरली आहे चांगली ठणठणीत आहे चांगलं आहे आणि ईश्वर भाऊजी आणि शिल्पा वहिनी कसे आहेत खूप दिवसात दिसलेच नाहीत हो आहेत आनंदात नेहमी असतात तसे बर यज्ञेश्वर काय म्हणतोय खूप आनंदात आहेत ते सध्या नवीन अल्बमचं काम चाललंय ना रोज मला सांगत असतात हे गाणं असं झालं ते गाणं तसं झालं मला सुद्धा ना कधी एकदा सगळी गाणी ऐकते असं झालंय सविता मला काही सांगायचंय तुला सांगा ना अगं सारिका येते परदेशातून शिल्पा आणि ईश्वरची मुलगी काय सांगता काय कधीपासून आम्हाला त्या दोघांना बघायचं होत बरं झालं आता येते ती आम्हाला तिचे लाड करता येतील आता कधी येते म्हणालात पुढच्या आठवड्यात हो का कशी दिसते ती कोणावर गेलीये बाबांवर की आईवर अगदी आईवर गुणांनी रूपानी वागण्याने सगळं अगदी आईसारखं आहे काय ग गौरीच्या नोकरीचं कळलं पण तू काही बोलली नाहीस हो मिठाई कुठे राहू दे ना तो विषय सध्या त्याच्यावरूनच वाद चाललेत घरात वाद कशावरून आणि कोणामध्ये हो बापलेकीन मध्ये बापलेकीन का काय म्हणणं यज्ञेश्वरच ते म्हणतायत सोडून दे नोकरी का कंपनी चांगली नाहीये का नाही नाही नोकरी चांगली आहे गौरी तर खूप कौतुक करत असते मग गाडं आरते कुठे यांचं म्हणणं आहे की बाहेर नोकरी नको करायला काकांच्या कंपनीच नोकरी कर तिच्या हुशारीचा काकांच्या कंपनीलाच फायदा व्हावा असं वाटतं यांना गौरीचं काय म्हणणं आहे ती काय सोडणार आहे नोकरी बाबांसाठी बाबांच्या सुखासाठी
फायदा फायद्यासाठी माणूस कुठल्या थराला जाईल काही सांगता येत नाही बघ. नाती नाती उरत नाहीत, मन मन उरत नाही, माणूस माणूस उरत नाही, सगळं आपलं फायद्यासाठी. माई कशाबद्दल बोलताय तुम्ही? गौरीने ती नोकरी सोडली नाही पाहिजे एवढंच वाटत. सविता मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी अगदी आपल्या समजण्यापलीकडच्या, आपण लहान लोकांनी त्यात न पडणंच योग्य. आपण आपल्या मार्गाने चालत राहावं. चल निघायला हवं, येते हो मी. येस, हा मीच फोन करायला सांगितलं होता. हो हो, नवीन अल्बम मार्केटला लॉन्च करतोय. हो हो, थीम आहे पावसाळा. हो हो, आता लवकरच गाणी गाऊन घेतोय. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. अहो, चांगली आणि प्रामाणिक माणसं काम करायला हाताशी मिळाली की सगळं अगदी व्यवस्थित होतं. ओके ठीक आहे, कम इन. मिस गौरी, आपल्या आता नवीन अल्बमच्या कन्सेप्ट वगैरे तुम्हाला सगळ्या तयार करायला सांगितल्या होत्या. तयार झाले सगळं? मिस गौरी, काम नाही झालं का? नाही सर, कन्सेप्ट, गाण्यांच्या याद्या आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी सगळं या फाईलमध्ये. गुड, बसा. थँक्यू सर. तुमच्यासारखे एम्प्लॉई प्रत्येक कंपनीत असतील तर कंपनी ग्रो व्हायला वेळ नाही लागणार. काय लागतं कंपनी ग्रो व्हायला? पैसा, चांगली मशिनरी, चांगलं ऑफिस, नो, चांगली माणसं. जे फक्त स्वतःचा नाही तर आपण ज्या कंपनीत काम करतोय त्या कंपनीचा विचार करतो आणि तुम्ही त्यापैकीच एक आहात. आता कामाला लवकरात लवकर सुरुवात करा. आपण आपला लवकरच अल्बम लॉन्च करतोय. मी फाईल चेक करतो, काय करेक्शन असतील तर तुम्हाला कळवतो. सर, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं. प्लीज बोला ना. रेझिग्नेशन लेटर? मिस गौरी, हे काय आहे? सर, मी ही नोकरी सोडते. पण का? कशासाठी? तुम्हाला पगार पटत नाही का? कोणी काय बोललं का तुम्हाला? का तुम्हाला येऊन चांगली पोस्टिंग हवी आहे? नाही सर, असं काही नाहीये. ऍक्च्युली करिअरच्या सुरुवातीला अशी कंपनी मिळण्यासाठी भाग्य असावं लागतं. मला तुमची कंपनी खूप आवडली. तुमच्याकडून, इथल्या लोकांकडून खूप काही शिकायला मिळालं असतं. पण अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे मी नाही करू शकत ही नोकरी. कुठल्या गोष्टी? तुम्ही काही व्हॅलिड रिझन सांगितल्याशिवाय तुमचं रेझिग्नेशन ऍक्सेप्ट करणार नाही. सर प्लीज, असं नका करू. सर, गोष्टी अशा आहेत की मी त्या तुम्हाला नाही सांगू शकत. खूप पर्सनल लेवलच्या गोष्टी. मला तुमचं म्हणणं पटत नाही. या क्षणाला एका मोठ्या कंपनीतला मोठा जॉब शोधणं तुम्हाला चुकीचं नाही वाटत? वाटतंय ना सर,
खूप वाटतंय, पण आता मला ही नोकरी सोडण्यावाजून काही पर्याय नाहीये. माझ्यावर विश्वास ठेवा सर. ओके, पण हे काम का पूर्ण केलं? सर, हे काम तुम्ही मला नोकरी सोडण्याआधी दिलं होतं, सो ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर होती. फक्त तुम्हालाच नाही तर कंपनीलाही तुमची गरज होती. तुमच्यासारखी मनापासून काम करणारी प्रामाणिक मुलं मिळणं कठीण असतं. तुम्ही हा जॉब सोडताय त्यामागं खरंच काहीतरी व्हॅलिड कारण असलं पाहिजे, म्हणून मी तुमचं रेझिग्नेशन ॲक्सेप्ट करतो. मिस गौरी, तुम्ही या प्रोजेक्टवर मेहनत घेतली होती आणि ही कन्सेप्ट ही तुमचीच आहे. तुम्ही काम केल्याशिवाय आमची कंपनी हे प्रोजेक्ट करणार नाही. सर प्लीज असं नका करू, हे काम मी फक्त तुमच्या कंपनीसाठी केलं होतं. येस आय नो, पण दुसऱ्याच्या मेहनतीवर सक्सेसच्या चिड्या चढणारा मी नाही. या प्रोजेक्टहून या प्रोजेक्टवर काम करणारा माणूस मला जास्त महत्वाचा वाटतो. अजून एक गोष्ट, तुम्हाला कधीही आमच्या कंपनीत काम करावं असं वाटलं तर त्याला अपॉइंटमेंट लेटरची गरज नाही, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. ऑल द बेस्ट. थँक्यू सर, थँक्यू सो मच. घरात यायची घाई लागली आहे ना, ये चल या या या. बॅग आत घे. सो वेलकम टू होम. वाव, बॅग कंप्लीट बदलून टाकलंय तो तुम्ही घर. तुझी खोली जाऊन बघ, तुझ्या आवडत्या सगळ्या गोष्टी तिथे आहेत. खरंच? सो हाऊज युअर लाईफ? एकदम रॉकिंग. मला तर ना इकडे येऊच नाही असं वाटतं परत. तिथे माहितीये बाबा इतकं क्लीन असतं, नाहीतर आपल्या इकडे धूळ ऊन पल्युशन. आणि मुळात तिकडे मी इंडिपेंडंट आहे, मला हवं तसं वागायचं, हवं तसं जगायचं. मला तर अशीच लाईफस्टाईल आवडते. पण बेटा काय झालं तरी आम्हाला दोघांनाही असं वाटतं, आमच्या पिलांनी सदैव आमच्या जवळच राहावं. आठवण येते तुझी खूप. बाबा आता तुम्ही इमोशनल होऊ नका, मी अजून ठरवलेलं नाहीये काय करायचं ते. बेटा तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तू आलीस त्यानिमित्तानं आम्ही एक म्युझिक अल्बम लॉन्च करतोय. खरंच? यस, दॅट्स ग्रेट. तू आधी फ्रेश हो, तुला बऱ्याच गोष्टी सांगायच्या, खूप गप्पा मारायच्या तुझ्याशी. नाही आई, आधी मला गाणी ऐकायची आहेत, कारण माझ्यासाठी ते जास्त इम्पॉर्टंट आहे. बाबांचा अल्बम हा नेहमीच ग्रेट असतो. बाबा तुम्ही पाठवलेल्या सगळ्या सिडीज मी ऐकल्यात, काय रॉकिंग गाणी आहेत माहिती आहे, स्लो आणि सिम्पल. कोणी कंपोज केली आहे तो? सांग दिला. सारिका. तुम्ही मला हाक मारली? हो. बाबा मला ना कोणी सारिका हाक मारली की लक्षातच येत नाही, मला सारा सारा ऐकायची एवढी सवय झाली आहे ना. सॉरी. हा असं दे अगं, दरवाजावर तुझ्या स्वागतासाठी नाही येता आलं, गाजर हलवा करत होते, बघ ना खाऊन सांग कसा झालाय. एक्सक्यूज मी, मी माझ्या हाताने खाते ना. बरं घे, संपूर्ण टाक सगळा. तुझ्याबद्दल खूप ऐकलंय मी, पण आज बघतीये. ईश्वरजी, शिल्पाबाईंनी तुमच्यासाठी पण आणते हा मी. आमच्या यांना खूप आनंद होईल तुला पाहून. तुझं आवरलं ना की ये आमच्याकडे. गौरी आणि अमेयला पण भेटायचं आहे तुला. आमचा अमेय आहे ना, त्याला सुद्धा जायचं आहे तुझ्यासारखं परदेशात. जाईल जाईल जाईल. हा आमच्यासाठी घेऊन या ना हलवा. मग कोण आहे त्या? कोणी नाही, लांबचे नातेवाईक आहेत. तू गप. शिल्पा पिल्लू, तू चल रूम दाखवते ना तुला, चल फ्रेश हो. हा चल, थकली असशील ना.
वाह, इकडच्या खाण्याची मजा आहे ना ते तिकडच्या खाण्यात नाहीये. अरे ते पिझ्झा बर्गर हे सगळं खाऊन ना नुसती टेस्टच गेली होती तोंडाची. खरं आहे तुझं. कसं आहे ना, ते पदार्थ कधी कधी दिसायला आकर्षक दिसतात, चवीलाही बरे वाटतात, पण नेहमी नेहमी खायला योग्य नाहीत ते. नशीब ही कम्प्लीट तिकडची नाही झाली, खाण्याच्या बाबतीत तरी इकडची आहे. मग काय आहे, अगं पिझ्झा बर्गर मध्ये ती मजाच नाही आहे जी इकडचे आपले पोहे भजी हलव्यात आहे. का अप्रतिम हलवा केला त्या बाईंनी, चव जात नाही आहे तोंडाची. बाबा आई म्हणाली की ते आपले रिलेटिव्ह आहेत म्हणून. एक्झॅक्टली काय रिलेशन आहे त्यांचं आपल्याशी? काय नाही ग, त्या बाई आहेत ना, त्या बाई तुझ्या काकू. काकू म्हणजे माझ्या सख्ख्या भावाची सख्खी बायको, माझा मोठा भाऊ दादा त्याची बायको. काय? आणि हे कुठून आले? नाही म्हणजे तुम्ही कधी बोलला नव्हतं त्यांच्याबद्दल? काही नाही ग, इतके वर्ष गावाला होते ना, आता हाच घेऊन आले त्यांना इथे. अच्छा, आणि असे काय आहेत ते, म्हणजे तुमच्या लाईफस्टाईलमध्ये आणि तुमच्या भावाच्या लाईफस्टाईलमध्ये एवढा फरक? आणि त्या बाई पण किती अघळपगळ आहेत. काय ना बेटा, मला आपल्या बिझनेसमध्ये थोडीशी मदत हवी होती. माझा दादा मला बिझनेसमध्ये मदत करतो आणि तुझ्या आईला पण घरकामामध्ये मदत हवी होती. तुझी काकू म्हणजे माझ्या दादाची सख्खी बायको घरकामात मदत करते तुझ्या मामाला. मदत चिकटेपणा आहे नुसता. देन इट्स ओके. मला वाटलं तुम्ही पार्टनर वगैरे केलं की काय त्यांना. ए प्लीज, लायकी आहे का त्यांची? एका बाजूने तुझी मामा बोलते ना ते खरं आहे. म्हणजे काय की माझ्या भावाला बिझनेसमधलं फारसं काही कळत नाही, त्यामुळे त्याला पार्टनर वगैरे करून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि तुला माहिती आहे तुझा बाप सक्सेस कोणाबरोबर शेअर करत नाही. चला एक बरं झालं की ॲटलिस्ट मला सांगायला कोणीतरी रिलेटिव्ह तरी मिळाले, नाहीतर मला असं नेहमी वाटायचं की आपल्या आई बाबा ना बहुतेक जमिनीतून प्रकट झाले असावेत. हो, म्हणून त्यांना दुसरं कोणी नाहीच आहे. हो, आणि कोण कोण आहे त्यांच्या घरी? आहेत ना माझा दादा, तुझी काकू म्हणजे माझ्या दादाची बायको, नंतर आमेय नावाचा गोड मुलगा आहे, व्हेरी स्मार्ट, आणि गौरी नावाची एक हुशार मुलगी आहे. दादा आपल्या कंपनीत मला मदत करतो आणि गौरी पण आपल्या कंपनीत जॉब करते. गौरी फार आगाऊ मुलगी आहे ती. मुळात ही अनएज्युकेटेड लोक करतायत काय आपल्या कंपनीत? हे बघ दादा, तसा रूढार्थानं अनएज्युकेटेड असला, अशिक्षित असला, तरी संगीतामध्ये दादा माणूस आहे, संगीताची उत्तम जाण आहे त्याला, तो आपल्या कंपोझिंग डिपार्टमेंटचा इन्चार्ज आहे. आणि गौरी तशी करिअर असते, शिकलेली मुलगी आहे. गौरी भेटायला लागणार तिला एकदा. बाबा मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. वर शूट. मी बघते बाबा की आपला बिझनेस ना अप्रतिम एक्सपांड झालेला आहे, काम चांगलं चाललेलं आहे आणि 100% ग्रो होण्याचे पण चान्सेस आहेत. पण आणखीन काही गोष्टींचं आपण इम्प्लिमेंटेशन केलं ना तर आपण बिझनेसमध्ये आणखीन जोरात धावू शकू. इम्प्लिमेंटेशन करायचं म्हणजे? म्हणजे डॅड, आता माझी लास्ट सेमिस्टर संपलेलीच आहे, तर मी विचार करते की नाहीतरी मला तिकडे फुल टाइम जॉब बघावाच लागणार आहे, मग त्यापेक्षा मी आपल्याच कंपनीत काम करते. याला म्हणतात हुशार आणि टॅलेंटेड मुलगी. नाही तर ती गौरी स्वतःची कंपनी असताना सुद्धा दुसऱ्यांकडे जॉब करते. शे काय डॅड, आणि अशा लोकांची तुम्हाला गरज काय? ठीक आहे, तू एक काम कर, तुझं एज्युकेशन कंप्लीट झालं, टेक युअर टाइम आणि तुला हवं त्या कंपनी जॉईन कर. खरंच? यस, थँक्यू सो मच डॅड. यस प्लीज. मला साहेबांना भेटायचं होतं. काय काम होतं? त्यांनी मला आजपासून ऑफिस जॉईन करायला सांगितलंय. हे माझं अपॉइंटमेंट लेटर. ओ वेलकम. मी सरांशी बोलून घेते. हॅलो सर, गौरी मॅडम आल्यात. त्यांना आत पाठवू.
मग ओके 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 सर, सर थोड़े काम आहेत, थोड़ा वेळाने भेटतील, दोन मिनिट थांबा। ही अकाउंट ची फाइल आहे, तुम्हाला चेक करायला सांगितले। ओई ऑलरेडी चेक्ड आहे, पुन्हा चेक करा। सध्या आपल्या ऑफिस मध्ये आपल्या नवीन अल्बमचं काम चालू आहे आणि सगळं ऑफिस त्याच्यातच बिझी आहे, त्या संबंधीची काही कामं तुम्हाला करायची आहेत। बरं सांगा। सर्वात पहिला तुम्हाला शिल्पा मॅडमना लॉन्चिंग पार्टी मध्ये हेल्प करायची। हे माझं ऑफिसचं काम आहे, ते तुम्ही साहेबांना विचारा। आणि यापुढचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला सरांकडून नाही तर सारिका मॅडमकडून मिळतील, कारण सारिका मॅडम या अल्बमचं संपूर्ण काम बघताय, त्यामुळे तुम्हाला त्यांच्याच अंडर काम करावं लागेल। आणि यापुढे कोणतीही शंका असेल तर सारिका मॅडमशी बोला। काय कळतं काय ग तुला? मी MBA केलंय याच विषयात, समजलं? नाही, मला इतकंच कळतं की आपल्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने कशा पोचवाव्यात की ते विकत घेतील। माझ्या कंपनीमध्ये काम करताना कर्मचाऱ्याला दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं काम करता येत नाही, असा कोणी प्रयत्न केला तर त्याच्यावर कठोर कारवाई करायला लागते, कायदेशीर कारवाई करायला लागते। परिस्थिती कधीच एकसारखी राहत नाही, ती बदलत असते, हेही दिवस जातील, चांगले दिवस येतील। पण बाबा कधी, गावाहून आल्यापासून ह्याचीच वाट बघतीये, चांगले दिवस येतील। Thank you.